कशी दिल गो तुया किती भाजी गो तांबडी भाजी 10 रुपये पाच आणि हलवी भाजी 10 रुपये सात हो गो तांबडी भाजी 10 रुपया पाच आणि हलवी भाजी 10 रुपया सात त्या भाजी आणि ह्या भाजीत किती फरक गो तांबडी भाजी तो कलर असा आणि हलवी भाजी कलर ना आपा तू म्हण किती हुशार गो भयंकर मग तू हे का कसे पण पठेच्यात पडले तुझं नाव किती अजय तुले ना जे एकदम पुरा हात आहे अरे भाजी द्यायला आहे ना झालं रे मागे भाजी पाहून येते तुझे नाव घ्यायचं भाऊ किती भाजी गो ती भाजी घेऊन तुझ्या तिथे हॉटेल असतं हॉटेल ना गो ती भाजी वन मुगो आमच्या शाळेकडे सगळे लोक वाटला कित्याक आमला माको आवडना ना आई ना बाबू हा एकटो लग्नात ते त्याला गुळ पळेला रू एकदम परेशान मग होईवर दिशिलो अगो तू कसं विचार करता तू भाजी होते लगाय मग काय ते लोक रे कित्याक खा म्हणला मग काय बी बोल ना खाऊ एका अगो मुळी विकता आणि हाव बी खूप बेजारात असलो कधी माग मग